नाशिक दिंडोरी आणि धुळे मतदारसंघातील महायुतीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं पिंपळगाव बसवंतला होणाऱ्या या सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री, मंत्री रामदास आठवले पालकमंत्री गिरीश महाजन धुळे मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे दिंडोरीच्या डॉक्टर भारती पवार नाशिकचे हेमंत गोडसे उपस्थित होते उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेतच सुरुवात केली यावेळी मोदींनी आपल्या भाषणातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा मानस व्यक्त केला येथे जमलेला सर्व माझा नमस्कार नाशिकाच्या पवित्र भूमीत येऊन मी धन्य झालो आहे शिक नाव भेटले कि मला संस्कृति के सात रंग दिसू लगता भूमि का पहला रंग है आदि माता सप्तृंगी देवी दूसरा रंग है कुंभ मेला तीसरा रंग है ज्योतिर्लिंग त्रंबकेश्वरा चौथा रंग है भगवान श्रीराम और देवी सीता पावन वास्तव्याचा पांचवा रंग हनुमान जन्मस्थान अंजनेरी चा, सवा रंग वीर सावरकर जन्मगावा सातवा रंग है बाबा साहेब आंबेडकर समते लड़ा उखड़ला त्या मंदिर प्रवेश सत्याग्रह सर्व सात्विक रंग घेन नटले तीर्थ क्षेत्र है मैं आज नासिक या पावन भूमि ये उन धन्य जाना है साथियों इंदौरी नासिक और धुले सब मुझे आए हुए हमें आशीर्वाद देने के लिए आए हुए आपके स्नेह के कारण अच्छो अच्छों की घबराहट उनका बीपी तेज हो गया होगा वो पोखलाए जा रहे हैं आपने देखा होगा मैंने तो देश की सुरक्षा वंशवाद भ्रष्टाचार उन बातों को लेता हूं और दूसरी तरफ विकास की चर्चा करता हूं लेकिन कुछ लोगों को जैसे ही मैं वंशवाद बोलता हूं भ्रष्टाचार बोलता हूं देश की सुरक्षा की बात करता हूं तो मैं बोलता यहां हूं और उनको बिजली का करंट उभार लगता है और फिर करंट लगता है तो कैसा मुंह से कुछ ना कुछ निकलता है ऐसा उनके मुंह से भी गाली गलोच ये दौर चुनाव के पहले दो चरण के बाद तो ये जरा और तेज हो गया है पहले दिन में पचास गाली देते दे थे अब सौ दे रहे हैं पहले ऊंची आवाज से बोलते हैं अब चिक चिक करके बोल रहा है। और उसका कारण क्या है? मालूम है पहले दो चरण के मतदान ने देश भर से जो संदेश आ रहे हैं इनको अपनी जमीन की सकती नजर आ रही है साल 2014 में महायुक्ति भारतीय जनता पार्टी एनडीए की एक मजबूत सरकार बनाने में आप सभी का बहुत बड़ा योगदान रहा है आपके आशीर्वाद की ही असर है कि आज दुनिया भर में भारत के साथ नई ऊंचाई पर है कांदा निर्यात वाढ पीएम सन्मान किसान योजनेतील पाच एकरांची अट काढून टाकू असं आश्वासन त्यांनी दिलंय तुमच्या चौकीदाराने डरपोक नीती बदलली असल्याचं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधकांचा समाचार घेतला आज हर आंदंकी को पता है कि अगर देश के किसी हिस्से में बम धमाका किया तो ये मोदी है ये उन्हें पाताल में भी खोजकर सजा देगा और उसको उनके आत्माओं को भी खत्म करके रहेगा भाई बहनों आपने जो मजबूत सरकार 2014 में बनाई थी उसने सुरक्षा की गारंटी तो दी ही थी विकास का झंडा भी बुलंद किया है हमारी सरकार ने देश के विकास को दो पटरियों पर एक साथ चलाया है एक सामान्य मानवीय जीवन स्तर को ऊपर उठाना और दूसरा 21वीं सदी के लिए जैसा भारत हम बनाना चाहते हैं विश्व स्तर की व्यवस्थाएं खड़ी करना चाहते हैं उस प्रकार का इंफ्रास्ट्रक्चर का विकास करना एक तरफ हम देश के हर गरीब परिवार को हर वर्ष पांच लाख रुपये तक का मुफ्त इलाज सुनिश्चित कर रहे हैं वहीं दूसरी तरफ तीन संसदीय सीट के बीच में एक मेडिकल कॉलेज एक नॉलेज दिल्या भाषणामध्ये मोदींनी रस्ते मोफत वीज डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन या मुद्द्यांचा आढावा घेतला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात शरद पवार यांनाच केंद्रस्थानी ठेवला प्रधानमंत्री जी अभि आपली हवा ॲसी चल रही। कि जो कभी डगमगाते नहीं थे वो भी डगमगाने लगे हैं और जिनको यहां जागर राजा कहा जाता था वो शरद पवार जी की हालत तो ऐसी हो गई अब शरद पवार जी के तो बयान अगर देखेंगे तो उनकी सत्सद नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा परामर्श घेतला गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये निर्णय सरकारने घेतले पाच वर्ष येत्या काळामध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या देशाला देशाच्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी डिजिटल इंडियाच्या मार्फत अनेक विभागांमध्ये अनेक विषयांमध्ये पारदर्शकता आणण्याचं काम या सरकारने केलं आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जवळजवळ पन्नास कोटी नागरिकांना आरोग्याची हमी देण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे आपण जर बघितलं केलं दोन हजार चौदा नंतर त्यावेळेस पहिल्याच अर्थसंकल्पामध्ये राज्यांना जवळजवळ बत्तीस टक्के निधी दिला जात होता त्यामध्ये वाढ करून बेचाळीस टक्के अर्थसंकल्पामध्ये निधी देण्याचं काम त्या ठिकाणी केंद्र शासनाने जो निर्णय घेतला त्या माध्यमातून ग्रामपंचायत सक्षम करण्याचं काम त्या ठिकाणी केलं नामदार रामदास आठवले यांनी नेहमीच्या शैलीत चारोळ्यांच्या माध्यमातून मोदींवर स्तुती सुमन उधळीत विरोधकांचा समाचार घेतला अरे मोदी चौकीदार है लेकिन राहुल गांधी भागीदार है नरेंद्र मोदी जी विकास पुरुष है नरेंद्र मोदी जी विकास पुरुष है राहुल गांधी विकास पुरुष है नरेंद्र मोदी जी फकीर है नरेंद्र मोदी जी फकीर है राहुल गांधी अमीरों की लकीर है राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचाराची आमच्याकड आहे फार मोठी जंत्री काँग्रेस राष्ट्रवादीच्या चा, म्हणूनच नरेंद्र मोदी होणार आहेत प्रधानमंत्री सभेला नाशिकचे सर्व आमदार महापौर होतेच पण दिंडोरीचे विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचीही उपस्थिती दृष्टीत भरणारी होती उमेश दिशा न्यूज पिंपळगाव